उशिरा का होईना, पण जून महिन्यात पावसाने लावलेल्या हजेरीमुळे तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या होत्या. सततच्या रिमझिम सरींनी शेतातील पिकही आनंदाने डोलत होती, पण गेल्या 22 दिवसांपासून पावसाने दडी मारल्याने तालुक्यातील शेकडो हेक्टर शेतातील डोलदार पिकांनी माना टाकल्या होत्या. त्यामुळे शेतकरी मात्र दुबार पेरणीच्या चिंतेने हवालदिल झाला होता. पण सायंकाळी धोधो पावसाने हजेरी लावून शेतकऱ्यांना चिंतामुक्त केलं असून कापूस, सोयाबीन, तूर, उडीद, मूग, ज्वारी, बाजरी यासह इतर पिकांना संजीवनी मिळाली आहे. या हंगामामध्ये 20-22 दिवसाचा जो खंड पडला होता त्यामुळे शेतकरी एकदम हवालदिल झाली होती आणि दरवर्षी नापिकी होत आहे त्यामुळं शेतकरी वर्ग अत्यंत चिंतेत होता. या आता जे आज जे पाऊस या ठिकाणी कोसळलेला आहे त्यामुळे निदान दुबार पेरणी तरी यावेळेस टळलेली आहे, परंतु पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि चाऱ्याचा प्रश्न अजून उभा आहे. एकंदरीत या महागाव तालुक्यामध्ये सरासरी वार्षिक 900 ते 1100 मिलीमीटर पाऊस पडतो, त्या तुलनेतून 2 महिने झाले परंतु अजूनही समाधानकारक पाऊस नाही. केवळ उरला 1 महिना, त्या महिन्यामध्ये जर उरलेलं पर्जन्यमान झालं तर ठीक, नाही तर पुढचं जे काळ आहे आणि पुढचं जे हंगाम आहे त्यामध्ये अत्यंत भीषणता राहील. म्हणून आता खऱ्या अर्थानं प्रत्येक पडणारा पावसाचा थेंब न थेंब त्या ठिकाणी जिरवायला पाहिजे, अडवायला पाहिजे, त्याशिवाय भविष्य शेतकऱ्याचं खरं नाही असं मला वाटते. बाकी पिकाबद्दल काय सांगतो? पिकाला पिकाला मात्र नवसंजीवनी मिळालेली आहे. यामुळे आता जेमतेम पिकं वाचतील, परंतु खऱ्या अर्थानं शास्त्रीयदृष्ट्या पिकाला आवश्यक होतं त्यावेळी पाणी न मिळाल्यामुळं उत्पादन क्षमता मात्र कमी झाली, उत्पादकता कमी होईल. कारण सोयाबीन लावून जो पिरेड आहे त्या पिरेडमध्ये पाणी न मिळाल्यामुळं सोयाबीनचं उत्पादन घटणार आहे. कापसाचं पण अधांतरित आहे. एकंदरीत नसल्यापेक्षा पावसामुळं काही अंशी समाधान जरी असेल तरी पूर्ण अंशी मात्र यावर्षी